Good morning all of you. Welcome to our crop science lecture. In last lecture we discussed regarding the root morphology. In this lecture we discuss regarding stem morphology. We know that morphology is the study of external part of the plant. That study is called as morphology. So in this lecture we see the stem morphology. In this lecture we covered the point such as what is meant by stem, then which are the parts of stem, then function of the stem, then some modification which are carried in the stem for specific purpose. So these points are covered in this lecture. So let's start what is meant by stem. Initially we see the definition of the stem. The stem is the ascending part of the plant axis, developing from the plumule and bear leaves, branches and flowers. So this is the definition of the stem. In this definition, the definition state that first of all the location of the stem, after that from which part the stem develop, and finally it said which parts are bear on the stem. तर या डेफिनेशनमध्ये आपल्याला स्टेमचं लोकेशन, त्याचबरोबर या स्टेम कशापासून डेव्हलप झालेलं आहे आणि या स्टेमवर कोणकोणते पार्ट्स असतात हे आपण पाहणार आहोत. तर या डेफिनेशनमध्ये सांगितल्याप्रमाणे स्टेम हे प्लांट ॲक्सिसचा असेंडिंग पार्ट आहे. म्हणजे आपण काल पाहिलेलं आहे की डिसेंडिंग पार्ट आणि असेंडिंग पार्ट. रूट सरफेस जे सॉईल सरफेसचा जो खालचा भाग आहे त्याला आपण डिसेंडिंग म्हणतो, आणि सॉईल सरफेस मातीचा जो पृष्ठभाग आहे त्याच्यावरचा म्हणजे जमिनीवरचा जो भाग आहे त्याला आपण असेंडिंग पार्ट म्हणतो. तर स्टेम आपल्या सर्वांना माहीत आहे की स्टेम हे रूटच्या वर असतं, त्यामुळे त्याला आपण असेंडिंग पार्ट असे म्हणतो. त्यानंतर आपण काल पाहिलं आहे की कोणतंही सीड जर्मिनेट जेव्हा होतं, जेव्हा अंकुरतं, तेव्हापासून दोन पार्ट्स तयार होतात. एक असतं रॅडिकल आणि दुसरं असतं प्ल्युम्यूल. रॅडिकलपासून रूट सिस्टीम तयार होते आणि प्ल्युम्यूलपासून शूट सिस्टीम तयार होते. त्यामुळे इथं म्हटलं आहे की डेव्हलपिंग फ्रॉम द प्ल्युम्यूल. जसं आपण पहिल्या लेक्चरमध्ये पाहिलं की जी रूट सिस्टीम आहे ती रॅडिकलपासून डेव्हलप होते आणि शूट सिस्टीम जी आहे ती प्ल्युम्यूलपासून डेव्हलप होते. आणि फायनली जे स्टेम असतं त्याच्यामध्ये कोणकोणते पार्ट असतात हे सांगितलेलं आहे. अँड बियर्स लिव्स, ब्रँचेस अँड फ्लावर्स, फ्रूट्स. सो जी फळे असतात, फुले असतात, पाने असतात, हे सर्व या स्टेमवर आपल्याला आढळून येतं. स्टेम इज अ पार्ट ऑफ प्लांट विच लाईज अबाव द सरफेस ऑफ द सॉईल. इट शो निगेटिव्हली जिओट्रॉपिक ग्रोथ. प्रिव्हियस लेक्चर आय ऑलरेडी स्टेट दिस टर्म. Negative geotropic, it means the parts do not grow towards the soil direction, and due to this its nature it is called as negatively geotropic. तर आपण पाहिले की जिओट्रॉपिक म्हणजे पॉझिटिव्ह जिओट्रॉपिक म्हणजे काय, जर मातीच्या दिशेने त्या पार्टचं वाढ होत असेल तर त्याला आपण पॉझिटिव्ह जिओट्रॉपिक म्हणतो, आणि जर मातीच्या विरुद्ध दिशेला होत असेल तर त्याला आपण निगेटिव्ह जिओट्रॉपिक म्हणतो. सेम तसंच पॉझिटिव्ह फोटोट्रॉपिक म्हणजे काय की प्रकाशाच्या दिशेने जर कोणत्याही पार्टची वाढ होत असेल तर त्याला आपण पॉझिटिव्हली फोटोट्रॉपिक म्हणतो. परंतु जर त्याच्या विरुद्ध साईडला जर त्याची वाढ होत असेल तर त्याला आपण निगेटिव्ह फोटोट्रॉपिक म्हणतो. आणि हायड्रोट्रॉपिकच्या बाबतीत पण तसंच आहे. जर पाण्याच्या दिशेने कोणत्याही पार्टची वाढ होत असेल तर त्याला आपण पॉझिटिव्हली हायड्रोट्रॉपिक म्हणतो, आणि त्याच्या विरुद्ध दिशेला होत असेल किंवा जर त्या दिशेने होत नसेल तर त्याला आपण निगेटिव्हली हायड्रोट्रॉपिक म्हणतो. तसंच स्टेमचं सुद्धा आहे, जे सॉईल सरफेसच्या वर असतं आणि ते निगेटिव्हली जिओट्रॉपिक असतं. म्हणजे त्याची वाढ ही सॉईलच्या डिरेक्शनला नसून सनलाईटच्या डिरेक्शनने असते, म्हणून त्याला आपण पॉझिटिव्हली फोटोट्रॉपिक असेही म्हणतो. तर या स्लाईडमध्ये तुम्ही पाहू शकता की ते स्टेमचे पार्ट्स दिलेले आहेत, जसे की नोड असेल, इंटरनोड असेल, ॲक्झिलरी बर्ड असेल, अपायकल बर्ड असेल, तर या स्टेमचे काय झाले पार्ट आहेत. तर इथे तुम्हाला नोड दिसू शकतात. जिथून एखादी बड ही एमर्ज होते, डेव्हलप होते, त्या भागाला आपण नोड असे म्हणतो. आणि दोन नोडच्या मधला जो सरफेस असतो, जो एरिया असतो, त्याला आपण इंटरनोड म्हणतो. इंटरनोड म्हणजे काय की सरफेस बिटवीन टू नोड्स, बिटवीन टू सक्सेसिव्ह नोड इज कॉल्ड ॲज इंटरनोड. Then leaves and buds are also appeared on the stem.
After that, in this slide, we see the characteristic of the stem. First of all, it is developed from the plumule. It shows the nodes and internode. It bears multicellular hairs. It is negatively geotropic and hydrotropic and positively phototropic. It bears terminal and axillary bud. The growth ceases when floral bud is developed. तर या स्लाइडमध्ये आपण त्याचे कॅरेक्टरिस्टिक पाहिले. कॅरेक्टरिस्टिक पाहताना सुरुवातीला किंवा जेव्हा तुम्ही हा पॉईंट लिहित असता तेव्हा सुरुवातीला कॅरेक्टरिस्टिकमध्ये आलं पाहिजे की ते कशापासून डेव्हलप आहे. त्यानंतर त्या पार्टवर कोणकोणते दुसरे पार्ट ॲपियर असतात. त्याचबरोबर ते पॉझिटिव्हली त्याची जिओट्रॉपिक, हायड्रोट्रॉपिक आणि फोटोट्रॉपिक कंडिशन कसे हे तुम्हाला मेन्शन करणं गरजेचं असतं. मग कोणताही पार्ट असू द्या, लीफ असू द्या, स्टेम असू द्या, रूट असू द्या, त्यामध्ये ते जिओट्रॉपिक आहे का, फोटोट्रॉपिक आहे की हायड्रोट्रॉपिक आहे, ते कसं आहे म्हणजे पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे मेन्शन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याचं लोकेशन कुठे किंवा त्या पार्ट्सवर दुसरा कोणते पार्ट्स आपल्याला दिसून येतात ह्याची जी माहिती त्यालाच आपण कॅरेक्टरिस्टिक किंवा गुणधर्म असे म्हणतो. तर सुरुवातीला सांगितलं की इट इज डेव्हलप फ्रॉम द प्लिम्यूल, म्हणजे प्लिम्यूलपासून ते डेव्हलप होत असतं. त्यानंतर त्याच्यावर नोड्स असतात, इंटर नोड्स असतात, त्याचबरोबर बड असतात. तर बड म्हणजे दोन प्रकारचे असतात, अपायकल आणि ॲक्झिलरी बर्ड्स, हे त्या बर्डचे टाईप आहे. त्यानंतर जिओट्रॉपिक आणि हायड्रोट्रॉपिक, फोटोट्रॉपिकचं रिलेशन पाहायचं झालं तर जे स्टेम असतं त्याची वाढ ही प्रकाशाच्या दिशेने असते, त्यामुळे त्याला आपण पॉझिटिव्हली फोटोट्रॉपिक असे म्हणतो. ते जर पाण्याच्या दिशेने किंवा सॉईलच्या दिशेने जे स्टेम असतं त्याची वाढ होत नाही, त्यामुळे आपण त्याला निगेटिव्हली हायड्रोट्रॉपिक किंवा निगेटिव्हली त्याला आपण जिओट्रॉपिक हे म्हणत असतो. त्यानंतर जे लास्ट स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट असं आहे की द ग्रोथ सीज व्हेन फ्लोरल बड इज डेव्हलप, म्हणजे जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कधी स्टॉप होते जेव्हा फ्लोरल बड म्हणजे जे फ्लावर स्ट्रक्चर असतं ते यायला सुरुवात झाल्यानंतर तर व्हेजिटेटिव्हची जी ग्रोथ आहे ती व्हेजिटेटिव्हची ग्रोथ काय होते, कमी होत असते. आफ्टर दॅट वी सी द स्ट्रक्चर ऑफ स्टेम. In this image you can see the different parts of the stem such as petiole, stipules, blade, after that node, internode, then different types of the bud. So these are the parts of the stem. Nodes, it means the place at which leaf arises. ज्या प्लेसपासून जे लीव्ज असतात, जी पाने असतात ती अंकुरतात किंवा त्या ठिकाणी ते जर्मिनेट होतात किंवा त्या वाढतात, तर अशा स्टेमच्या पार्टला आपण काय म्हणतो, नोड्स म्हणतो. तर नोड्स म्हणजे काय, ज्या ठिकाणापासून पाने डेव्हलप होतात त्याला आपण नोड्स म्हणतो. दुसरी टर्म आहे इंटरनोड. इट इज अ रिजन इन बिटवीन टू सक्सेसिव्ह नोड्स. म्हणजे आता नोड आपण पाहिले की ज्याच्यापासून किंवा ज्या ठिकाणीपासून पाने तयार होतात की तिथं पाने अंकुरतात त्याला आपण नोड्स म्हणतो. आणि दोन सक्सेसिव्ह म्हणजे अनुक्रमे एकामागे एक असणाऱ्या नोड्सची मधली जी जागा आहे त्याला आपण इंटरनोड असे म्हणतो. म्हणजे इथे तुम्ही क्लिअरली पाहू शकता की हे एक नोड आहे, हे दोन तुम्हाला नोड दिसू शकतात आणि ह्या दोन नोड्समधली जी जागा आहे त्याला आपण काय म्हणतो, इंटरनोड असे म्हणतो. आफ्टर दॅट लीफ, द ग्रीन पोर्शन ऑफ द शूट और द ग्रीन पोर्शन ऑफ द स्टेम इज कॉल्ड ॲज लीफ. तर पानं म्हणजे काय की जो हिरवा पोर्शन तुम्हाला दिसतो जो स्टेमवर असतो आणि त्याचं महत्त्वाचं कार्य काय आहे तर फोटोसिंथेसिस किंवा फूड सिंथेसिस हे त्या लीव्हचं महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर बड, इट इज अ कंडेन्स्ड रुडिमेंटरी शूट ओव्हरलॅप बाय यंग इमॅच्युअर लीव्ज. तर बड ज्याला आपण फुटवा म्हणतो, थोडक्यात कळी, म्हणजे फ्लोरल बड असेल तर त्याला आपण कळी म्हणतो किंवा व्हेजिटेटिव्ह जर बड असेल तर त्याला आपण एक डोळा फुटणे असे म्हणतो किंवा जी पानांची सुरुवात असते ज्याला आपण काय म्हणतो, कंडेन्स्ड रुडिमेंटरी शूट. रुडिमेंटरीचा अर्थ काय होतो की जसं ट्रू शूट असतं त्याचप्रमाणे याच्यामध्ये रुडिमेंटरी म्हणजे फॉल्स सिस्टीम असते ॲक्च्युली, किंवा त्याच्यामध्ये असा पोर्शन असतो की त्याच्यामध्ये जी पानं असतात कोवळी किंवा इमॅच्युअर सेल्स असतात त्याने ते काय केलं असतं, ओव्हरलॅप केलेलं असतं. म्हणजे तुम्ही कळी पाहिलेली आहे, फुलांची कळी, जी सुरुवातीच्या स्टेजला जे पोर्शन असतं किंवा सुरुवातीच्या स्टेजला जी त्याची जो आकार असतो त्याला आपण बड असे म्हणत असतो. आणि ह्या कळ्या दोन प्रकारच्या असतात, एक व्हेजिटेटिव्ह असते आणि एक असते ती फ्लोरल असते. तर व्हेजिटेटिव्ह म्हणजे काय, जेव्हा आपण बघतो की जे व्हेजिटेटिव्ह स्ट्रक्चर असतं त्या बडपासून किंवा एखादं पानाची सुरुवात असते तर सुरुवातीला ती बड असते किंवा एखाद्या फ्लावरची सुरुवातीची कंडिशन जर तुम्ही पाहिली तर त्याला आपण फ्लोरल बड असे म्हणत असतो. इन दिस इमेज यू कॅन सी व्हॉट इज मीन बाय नोड,
what is the exact position of the internode, what is meant by leaf. So these terms or these parts are clearly noted in this slide. After that we see the parts of the stem. In this image you can see there is a terminal bud. Terminal bud, it means it is the last bud or it is apical bud on that stem. Due to this it is called as terminal. Terminal, it means the last. So the last bud is called as terminal bud. After that there is a bud scales, then lateral buds. Lateral buds, it means when the buds are appear on the lateral side of that stem, that buds are called as lateral bud. Then leaf scars, node, internode. So these are the structures. After that, if we know that there is a two type of the shoot system, herbaceous system and woody system. तर जे स्टेम असतं ते दोन प्रकारचं असतं. पहिलं म्हणजे हर्बेशियस, म्हणजे गवत असेल किंवा वेली असतील तर त्यांचं तुम्ही स्टेम पाहिलं असेल, जे ग्रीन कलरचं असतं आणि सॉफ्ट नेचरने असतं किंवा त्याचं जे टेक्स्चर असतं ते कसं असतं, सॉफ्ट असतं. त्याच्या ऑपोजिट तुम्ही फ्रूट ट्रीज पहा किंवा कोणत्याही ज्या हाईटच्या ज्या वनस्पती असतात त्यांचा जो खोड तुम्ही पाहिलं तर ते उडी नेचर असतं. म्हणजे एक लाकूड, म्हणजे आपण लाकडाचं जसं टेक्स्चर किंवा लाकडाचं टेक्स्चर असणाऱ्या वनस्पतींना आपण उडी टेक्स्चर असे म्हणतो. आणि वेली असतील किंवा गवत असेल जे सॉफ्ट असतं किंवा ग्रीन कलरला असतं त्याला आपण हर्बेशियस स्टेम असे म्हणतो. मग या स्लाईडमध्ये दोन्ही टाईपच्या जे स्टेम असतं त्यामध्ये कोणकोणत्या बड असतात, कोणत्या पोझिशन असतात ते क्लिअर केलेलं आहे. सुरुवातीचं जे स्टेम आहे ते उडी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की तिथं वेगवेगळ्या बड आहेत आणि त्या बडच्या पोझिशनवरून त्याला नावं दिलेली आहेत. आता सुरुवातीचं जे आहे ते टर्मिनल बड, त्याला आपण टर्मिनल का म्हटलं आहे, कारण ती सगळ्यात शेवटची बड आहे त्यामुळे आपण त्याला टर्मिनल म्हटलं आहे. त्यानंतर दुसरा पार्ट इथे सांगितलं की लॅटरल बड. आता लॅटरल बड म्हणजे काय की तुम्ही हे व्यवस्थित पाहू शकता की हे सेंटरला स्टेम आहे आणि स्टेमच्या दोन्ही बाजूंना काय आहे ते बड फुटलेलं आहे किंवा ती बड डेव्हलप झालेली आहे. मग लॅटरल साईडला आहे म्हणून त्याला आपण लॅटरल बड असे म्हणतो. एंडला आहे त्यामुळे त्याला टर्मिनल बड असे म्हणतो. त्यानंतर लिफ स्कार असेल किंवा नोड आपण पाहिलं की ज्यातून लिफ अराईज होतं त्याला आपण नोड म्हणतो. आणि दोन सक्सेसिव्ह नोडमधला जो गॅप असतो त्याला आपण इंटरनोड असे म्हणतो. तर हर्बेशियसमध्ये तुम्ही पाहू शकता की हर्बेशियस म्हणजे ते जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर कसं असतं, सॉफ्ट असतं. आफ्टर दॅट वी सी व्हॉट इज मेन बाय बड. इट इज अ कंडेन्स्ड रुडिमेंटरी शूट्स ओव्हरलॅप्ड बाय यंग इमॅच्युअर लीव्स. बर्ड्स काय असतात की ॲक्च्युली हे रुडिमेंटरी म्हणजे एक खोटं स्टेम ज्याला म्हणू शकतो आपण, आणि ते जे स्टेमचा जो पार्ट असतो तो इमॅच्युअर लीव्सनी काय केला असतो, कव्हर केलेला असतो किंवा ओव्हरलॅप केलेला असतो. आणि जशी बर्डची साईज वाढते त्याप्रमाणे त्यातून ते जे समजा फ्लॉरर बर्ड असेल तर त्यापासून फ्लावर तयार होतं, आणि व्हेजिटेटिव्ह बर्ड असेल तर त्यापासून जे मॅच्युअर लीव्स आहेत त्या मॅच्युअर लीफ काय होतात, अराईज होतात. तर याच्या दोन पार्ट्स आहेत, एक म्हणजे व्हेजिटेटिव्ह ज्याच्यापासून व्हेजिटेटिव्ह स्ट्रक्चर डेव्हलप होतं आणि दुसरं म्हणजे फ्लोरल ज्याच्यापासून फ्लावर जनरेट होतं, तर त्याला आपण फ्लोरल बर्ड असे म्हणतो. त्यानंतर टाईप ऑफ बर्ड. ऑन द बेसिस ऑफ देअर पोझिशन these birds are categorized into different types such as apical or terminal bird. Which bird it is the last bird or which is the highest place ॲज कम्पेअर टू अदर बर्ड. तर जे अपायकल बर्ड आहे ज्याला आपण शेंडा म्हणतो, थोडक्यात एखाद्या झाडाचा जो शेंडा असतो त्या शेंड्याच्या रिजनला जी बर्ड असते त्याला आपण अपायकल बर्ड म्हणतो किंवा टर्मिनल बर्ड असे म्हणत असतो. त्यानंतर ॲक्झिलरी बर्ड. ॲक्झिल म्हणजे काय की समजा हे दोन नोड्स आहेत, जसं आपण इंटरनोड, दोन नोडच्या मधला जो भाग असतो त्याला इंटरनोड म्हणतो, त्याप्रमाणे ती जी रिजन असतं त्याला आपण ॲक्झिल्स म्हणतो. आणि त्या ॲक्झिलच्या रिजनमध्ये जर बर्ड असेल तर त्याला आपण ॲक्झिलरी बर्ड असे म्हणतो. त्यानंतर पेटिओल. पेटिओल याचा अर्थ काय होतो की लिप पोर्शनचा जो अटॅचमेंटचा जो पोर्शन असतो, म्हणजे एखादं ज्याला आपण मराठीमध्ये देठ म्हणतो, प्रत्येक पानाला एक देठ असतो, त्या देठचं काय फंक्शन असतं की ते काय करतं, त्या लिव्जला त्या स्टेमबरोबर कनेक्ट करण्याचं काम कोण करतं असतं, तर ते देठ करत असतो, ज्याला आपण पेटिओल असे म्हणतो. तर आणि मेन जो आहे तो स्टेम. तर आपल्यामध्ये स्टेम, पेटिओल, लीफ, ॲक्झिलरी बर्ड्स ऑर लॅटरल बर्ड्स, अपायकल बर्ड्स या ज्या टर्म्स आहेत त्या आपण पाहिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे कोलॅटरल बर्ड जे सेकंड इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता की समजा अपायकल बर्डमध्ये इथं क्लिअरली शोन केलं की जी सगळ्यात वरची बर्ड आहे ज्याला आपण अपायकल बर्ड म्हणतो. लॅटरल बर्ड म्हणजे स्टेमच्या लॅटरल साईडला, म्हणजे ज्या दोन्ही साईड असतात तर साईडच्या बाजूला ज्या बर्ड्स असतात त्याला आपण लॅटरल बर्ड म्हणतो. आणि त्याचबरोबर
त्याच्या म्हणजे सरफेसला जर चिकटून दुसरी बड डेव्हलप झाली असेल तर त्याला आपण कोलॅटरल बड असे म्हणतो. तर अशा प्रकारचं जे बर्ड्स आहेत त्यांच्या पोझिशनवरून आपण त्याचे प्रकार पाहिलेले आहेत. त्यानंतर आपण काइंड्स ऑफ स्टेम म्हणजे जे खोड आहे त्या खोडाचे प्रकार पाहणार आहोत. तर बेसिकली आपण जेव्हा पाहतो तेव्हा 2 टाईपचे स्टेम असतात. ते टाईप त्याच्या जे टेक्स्चर असतं किंवा त्याच्यामध्ये जो रफनेस आहे, जो हार्डनेस आहे त्याच्या बेसवरून किंवा त्याप्रमाणे त्याचं काय केलेलं आहे, कॅटेगरायझेशन केलं आहे. म्हणजे जे खोड टणक आहे किंवा ज्याच्यामध्ये स्ट्रॉंगनेस जास्त आहे अशा स्टेमला आपण स्ट्रॉंग स्टेम असं म्हणतो. आणि ज्या वेली असतात, ज्या नाजूक आहेत, डेलिकेट आहेत, ज्याच्यामध्ये स्ट्रॉंगनेस कमी आहे, ज्या सॉफ्ट आहेत, अशा वेलींचं जे स्टेम असतं किंवा अशा ग्रासेसचं जे स्टेम असतं ज्याला आपण विक स्टेम असे म्हणतो. तर फॉर एक्झाम्पल आपण पामच्या ट्री, जिथे ह्या स्लाईडमध्ये तुम्ही पाहू शकता की पामचे प्लांट जे असतं जे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे त्याचं जे स्टेम असतं ते स्ट्रॉंग असतं, इरेक्ट असतं. त्यानंतर दुसरा प्रकार आहे कल्म स्टेम. कल्म स्टेम याचा अर्थ म्हणजे बांबूचं तुम्ही स्टेम पाहिलेलं आहे, तर बांबूचं स्टेम कसं असतं, कडक असतं, इरेक्ट असतं, तर त्याला आपण कल्म स्टेम म्हणतो. त्याचबरोबर ट्रेलर्स जे विक स्टेम आहेत, विक स्टेम याचा अर्थ जे हर्बॅशियस आहेत किंवा जे सॉफ्टली नेचर आहेत, तर त्या स्टेमला आपण विक स्टेम असे म्हणतो. मग त्यामध्ये काही स्ट्रक्चर असतील किंवा त्यांची जी ग्रोथ हॅबिट असते त्यावरून त्याचं काही कॅटेगरायझेशन झालं आहे, जसं की ट्रेलर, क्रीपर अँड क्लाइंबर. सो दीज आर द डिफरंट टाईप्स ऑफ द स्टेम्स विच आर मॉडिफाईड ऑन द ड्यू टू स्पेसिफिक पर्पज सच ॲज ट्रेलर्स. पंपकिन म्हणजे भोपळ्याचं तुम्ही वेल पाहिला असेल तर भोपळ्याचा वेळ कसा असतो, त्याच्या सपोर्टिंगसाठी त्याची जी सिस्टीम असते त्याच्यामध्ये तुम्ही ते पाहू शकता की त्याच्यामध्ये स्प्रिंगसारखं स्ट्रक्चर तयार होतं किंवा सपोर्टिंगसाठी काही मॉडिफिकेशन होतं. त्या स्टेमचं कशासाठी झालेलं असतं की सपोर्ट, म्हणजे कोणतीही वेली स्वतःच्या वाढीसाठी किंवा आधारासाठी त्यांच्यामध्ये काय होतात, एक कॉईलसारखं स्ट्रक्चर तयार होतं आणि ते स्ट्रक्चर कशासाठी असतं की सपोर्टिंगसाठी. तर पंपकिनमध्ये जे मॉडिफिकेशन झालं आहे त्याला आपण ट्रेलर म्हणतो. त्यानंतर क्रीपर याचा अर्थ काय होतो की ग्रासेस. तर क्रीपर याचा अर्थ काय होतो की तुम्ही पाहिलेलं आहे की सायनोडॉन डॅक्टिलॉन म्हणजे ज्याला आपण हराळी असे म्हणतो, हरियाळी किंवा हराळी आपण लोकल लँग्वेज म्हणून म्हणत असतो. तर हराळीचं जर तुम्ही ग्रोथ पाहिले तर तुम्हाला समजून येतं की समजा एक शूट जरी डेव्हलप झालं ते पूर्ण जागेवर काय होतं, पसरतं. मग ते पसरतं कसं की ज्या शूटचे जे नोड्स असतात त्या नोड्सला काय होतात, रूट्स डेव्हलप होतात आणि ते त्या जमिनीमध्ये काय होतं, फिक्स होतं आणि त्याची ग्रोथ ही कंटिन्यूली चालू असते, ज्याला आपण रनर पण म्हणू शकतो. की जसं एखादा प्लेअर रनिंग करताना समजा एखादा त्याच्या वेमध्ये कसा असतो, समोर पळत असतो, त्याप्रमाणे ह्याची जी ग्रोथ असते ती पूर्ण अशी पसरत समोर जाते आणि या पोझिशनमुळं किंवा ह्या त्याच्या ग्रोथ हॅबिटमुळं आपण त्याला रनर असे म्हणतो. ह्याच्यामध्ये काय होतं की जिथे नोड्स असतात, म्हणजे या स्लाईडमध्ये तुम्ही पाहू शकता की जे सायनोडॉन डॅक्टिलॉनसारखे ग्रासेस आहेत ते वाढत असताना काय होतं, त्याच्या नोडला काय होतात, रूट्स एमर्ज होतात आणि ते तिथं प्लेस होतं किंवा फिक्स होतं. जसं पुढं जाईल परत त्या नोडला मुळं फुटणार आणि ते तिथं फिक्स होणार. म्हणजे जिथं जिथं नोड्स आहे तिथं रूट डेव्हलप होतात. हे जे स्ट्रक्चर असतं त्याला काय म्हणतो आपण, क्रीपर असे म्हणतो. त्यानंतर क्लाइंबर म्हणजे वाटाण्याचा तुम्ही वेल पाहिला आहे की त्याच्यामध्ये कॉईलसारखं स्ट्रक्चर तयार होतं आणि ते शेजारी कोणता जर सपोर्ट असेल, दुसरा एखादा प्लांट असेल तर त्या प्लांटला ते घट्ट पकडतं आणि स्वतः वाढत राहतं. तर अशा प्रकारे हे स्टेमचं मॉडिफिकेशन म्हणा किंवा हे प्रकार आहेत जे पर्टिक्युलरली वेगवेगळ्या फंक्शनसाठी, म्हणजे स्टोरेज असेल किंवा बेसिकली फॉर सपोर्ट असेल, तर या गोष्टींसाठी या स्टेममध्ये मॉडिफिकेशन झालं आहे. महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं की त्याच्या हार्डी नेचरवरून स्टेमचे 2 प्रकार आहेत. जर सॉफ्ट असेल तर त्याला आपण हर्बेशियस स्टेम किंवा विक स्टेम असे म्हणतो आणि जर हार्ड असेल तर त्याला आपण स्ट्रॉंग स्टेम असे म्हणत असतो. After that we go for the functions of stem. In this slide the functions are noted such as for support, conduction, storage, food manufacturing. So these are the functions of stem. स्टेमचं फंक्शन काय आहे तर पहिली गोष्ट सपोर्ट, किंवा आपल्याला माहिती आहे जर खोड असतं त्या खोडामुळे प्रत्येक प्लांटला काय असतो, सपोर्ट भेटत असतो. त्यानंतर कंडक्शनचा याचा अर्थ काय होतो की आपल्याला माहिती आहे रूट काय करतात की पाणी असेल किंवा न्यूट्रिएंट ॲब्झॉर्ब करतात, परंतु ते पाणी असेल ते न्यूट्रिएंट हे लीफपर्यंत पोहोचवण्याचे किंवा शेवटच्या टर्मिनल बडपर्यंत पोहोचवण्याचं जे काम असतं ते कोण करतं, शूट करत असतात. त्याचबरोबर
ल्यूजमध्ये जे अन्न तयार होतं, कारण ल्यूजला आपण फोटोसिंथेसिस हाऊस असे म्हणतो, फूड सिंथेसिस हाऊस म्हणतो, तर त्या तिथं तयार झालेलं अन्न रूटच्या सेलपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करतं, तर शूट करत असतात. म्हणजे जे टोटल बॉडीमध्ये, प्लॅन्ट बॉडीमध्ये जे देवाणघेवाण होत असते, मग ते वॉटर मॉलिक्यूल असतील किंवा न्यूट्रिएंट असतील, तर त्याचं कंडक्शन करण्याचं किंवा ट्रान्सपोर्ट करण्याचं काम कोण करत असतं, तर शूट करत असतं. त्यानंतर स्टोरेज. तर काही जे स्टेम असतात ते मॉडिफाय होतात कशासाठी, की फूड स्टोरेजसाठी. फॉर एक्झाम्पल पोटॅटो ट्यूबर, जसं आपण रूटमध्ये पाहिलं की फूड स्टोरेजसाठी कॅरट असेल, त्यानंतर रॅडिश असेल, बीट असेल, तर ते रूट्स कशासाठी डेव्हलप झालेत, की फूड स्टोरेजसाठी. ते अन्न साठवण्यासाठी त्यांच्या रूटमध्ये फरक झाला किंवा मॉडिफिकेशन झालं. त्याचप्रमाणे शूट सिस्टीममध्ये किंवा जे खोड असतं किंवा स्टेम असतं त्यांच्यामध्ये सुद्धा फूडच्या स्टोरेजसाठी काही मॉडिफिकेशन होत असतं. जसं की पोटॅटो आहे, पोटॅटोमध्ये काय होतं की ह्या न्यूट्रिएंटचं स्टोरेज करण्यासाठी पोटॅटोचं स्टेम आहे त्यामध्ये मॉडिफिकेशन झालं आहे किंवा त्याचं ट्यूबरमध्ये फॉर्मेशन झालेलं आहे. त्यानंतर जे स्पेशल आहे म्हणजे प्रोटेक्शन असेल, प्रोपोगेशन. आता प्रोटेक्शन म्हणजे काय, की काही झाडांना तुम्हाला काटे दिसून येतात. फॉर एक्झाम्पल रोज असेल तर रोजमध्ये काटे येतात. ते काटे काय असतात, शूट सिस्टीमचं मॉडिफिकेशन असतं. किंवा कॅक्टस असेल ज्याला निवडुंग असे म्हणतो, तर निवडुंगमध्ये काटे का असतात, तर प्रोटेक्शनसाठी असतात. मग ते कशाचा पार्ट असतो, तर ते स्टेमचा पार्ट असतो जो मॉडिफाय झालेला असतो प्रोटेक्शन पर्पजसाठी. स्वतःच्या बॉडीचं प्रोटेक्शन करण्यासाठी ते स्टेम काय होतात, थॉर्न्स म्हणजे काट्यांमध्ये त्याचं रूपांतर होतं. त्यानंतर प्रपोगेशन, तर काही स्टेम हे प्रपोगेशनसाठी सुद्धा मॉडिफाय झालेले असतात. तर ह्या स्टेम बघा, अंडरग्राऊंड, सब एरियल आणि एरियल हे 3 त्याच्या पोझिशनवरून आहे. तर अंडरग्राऊंडमध्ये जो बनाना असतो, तर बनानाचा जो तुम्ही त्याला आपण रायझोम असे म्हणतो. तर पोटॅटोमधलं जे स्टेम असतं जे फूड स्टोरेजसाठी मॉडिफाय झालं आपण ट्यूबर म्हणतो. त्यानंतर कॉर्न्स आणि बल्ब्स हे फूड स्टोरेजचं मॉडिफिकेशन आहे. तर सब एरियल याच्यामध्ये रनर, स्टोलन, सकर, त्यानंतर ऑफसेट. तर हे काय आहे की मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याच्या ग्रोथसाठी त्याच्या नोडला काय होतात, रूट एमर्ज होतात आणि ते तिथं फिक्स होतं. म्हणजे हराळी बघितली आपण, हराळी जशी वाढत असते किंवा त्यासारखे ग्रासेस किंवा फर्न आपण पाहिलं आहे, मिंट म्हणजे पुदिना तुम्ही पाहिला आहे. तर याच्यामध्ये काय होतं की त्याच्या ग्रोथसाठी त्या जे शूट सिस्टीम असते किंवा त्या शूट सिस्टीमचे जे नोड्स असतात त्याच्यावर रूट एमर्ज होतात आणि ते सॉईलबरोबर फिक्स होतात आणि अशा प्रकारे त्यांची जी ग्रोथ असते ती त्या सॉईल सरफेसबरोबर पॅरलली होत असते. त्यानंतर एरियल शूट सिस्टीम म्हणजे काय, की फॉर सपोर्टिंगसाठी. तर वेलवर्गीय जे वनस्पती असतात त्यांना सपोर्टिंगसाठी शूटमध्ये काय काय मॉडिफाय होत असतात, की जसं टेंड्रिल असेल. टेंड्रिल म्हणजे काय, की तुम्ही द्राक्षाचा वेल पाहिला तर द्राक्षाच्या वेलमध्ये टेंड्रिल्स म्हणजे एक कॉइलिंगसारखा एक नाजूक असा भाग तयार होतो किंवा एक पार्ट असतो जी कॉईल जशी दुसऱ्या गोष्टीला कॉईल करत असते सपोर्टिंगसाठी, त्याचप्रमाणे तो वेल वाढत असतो. त्यानंतर थॉर्न. तर थॉर्न कशामुळे झालं, की प्रोटेक्शन पर्पजसाठी म्हणजे पोमेग्रेनेट म्हणजे डाळिंब असेल किंवा रोज असेल तर किंवा कॅक्टस असेल तर अशा वनस्पती म्हणजे प्रोटेक्शनसाठी ते जे शूट्स असतं त्या शूटचं थॉर्नमध्ये मॉडिफिकेशन होतं. त्यानंतर फायलॉकॉइड असेल, क्लॅडोड असेल, तर याच्यामध्ये काय होतं की व्हेजिटेटिव्ह प्रपोगेशनसाठी त्या स्टेमचं काय झालेलं असतं, मॉडिफिकेशन झालं असतं. अशा प्रकारे आपण पाहिलं की वेगवेगळ्या पर्पजसाठी त्या स्टेममध्ये मॉडिफिकेशन होत असतं. जसं की फॉर प्रोटेक्शन असेल, फॉर फूड स्टोरेज असेल, तर या गोष्टींसाठी किंवा फॉर सपोर्टिंग असेल तर या शूट सिस्टीममध्ये काय होत असतं, मॉडिफिकेशन होत असतं. In this image you see the different modification of the shoot system. In ginger that is a rhizome, potato that is called as tuber, ग्लॅडियस ज्याला आपण मराठीमध्ये निशिगंध असे म्हणतो. तर निशिगंधाचा जो तुम्ही स्टेम पाहिलं तर ते स्टेम कसं होतं, त्या कॉर्नमध्ये त्याचं किंवा स्टेमचं मॉडिफिकेशन कॉर्नमध्ये असतं. त्यानंतर बल्ब असेल म्हणजे कांद्यामध्ये तुम्ही बघता तर बल्ब असेल किंवा हे सगळं फूड स्टोरेजसाठी झालेलं आहे. तर या इमेजमध्ये हे जे मॉडिफिकेशन आहे त्याच्या ग्रोथसाठी आहे, की हे तर तुम्ही पाहू शकता की जे नोड्स असतात त्या नोड्सला रूट येथे एमर्ज झाले आहेत आणि ते काय झालेले आहेत, फिक्स झालेले आहेत. तर
अशा प्रकारे जे शूट्स आहेत त्यांचं मॉडिफिकेशन झालं आहे. इथं जर आपण पिअरचं प्रिकली पिअरचं किंवा ओपन शेअरचं आपण जर पाहिलं प्लॅन्ट, तर त्याच्यामध्ये थॉर्न्स आहेत, काटे आहेत. ते कशासाठी असतात काटे? तर त्या प्लॅन्टचं प्रोटेक्शनसाठी. आणि टेंड्रिल्स म्हणजे ग्रेपमध्ये जे हे टेंड्रिल्स तयार झालेले आहेत, ते टेंड्रिल्स कशासाठी आहेत की सपोर्टिंग किंवा आधारासाठी ते काय करतात, शेजारच्या कोणत्याही वस्तूला कोणत्याही ऑब्जेक्टला काय करतात, कॉईल करतात, जेणेकरून त्याला वाढण्यासाठी काय होतो, सपोर्ट भेटतो. In this way, in this lecture, we discuss regarding the morphology of stem. In next lecture, we see the morphology of flower. So, in this lecture we covered what is meant by stem, which are the parts of the stem, what is the function of the stem, and what is the modification of that stem. So, these points are covered in this lecture. So, if you have any type of doubts and query regarding this, please ask. Now I am stop here. Thank you.